नमस्कार मित्रांनो, हाय. आपण आज डोंबिवली स्टेशनच्या प्लॅटफॉर्म नंबर 2 उभे आहोत. आपण आज आपला एक दुसरा ब्लॉग, स्पेशल ब्लॉग आपण करणार आहोत. तुम्हाला आता मी माझ्या ब्लॉगचं दुसरा ब्लॉग स्पेशल दाखवतो. चला तर आपण जाऊया आपण दुसऱ्या ब्लॉग, दुसऱ्या ट्रॅव्हल ब्लॉग. चला. मित्रांनो, आता आपण बघू शकतो आपण डोंबिवली स्टेशनच्या प्लॅटफॉर्म नंबर 2 चाललो आहे आणि आपल्या समोर ही उभी आहे मुंबईला जाणारी, मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारी एसी विशेष लोकल. ही एसी लोकल पूर्ण आहे, त्यामध्ये आपण बघू शकतो ही एसी लोकल आहे आणि डोंबिवलीच्या प्लॅटफॉर्म नंबर 2 ही गाडी लागलेली आहे. त्याच्यानंतर हे मोटरमन साहेब आहेत गाडीचे, काही इन्स्ट्रक्शन ते देत आहेत. नमस्कार सर, आपलं यूट्यूब चॅनल आहे, यूट्यूब चॅनलसाठी एसी लोकलचा हे करतो आहे. पूर्ण एसी लोकल हा जनरेटर कार आहे एसीचा. आपण आता लोकलच्या आतमध्ये जाऊन बघूया. हा पहिला डबा लेडीजसाठी आहे, बघू शकतो आपण लेडीजसाठी हा पहिला डबा आहे. साधारण ही अशी संरचना दिलेली आहे एसी लोकलच्या डब्याची. हे टीसी सर आहेत गाडीमध्ये. हॅलो, नमस्कार सर, आपलं नाव सर बघू शकतो आपण. अशी संरचना साधारण दिलेली आहे एसी लोकलची आणि जे आपण वेस्टिब्युल टाईपमध्ये म्हणतो पूर्ण इंटरकनेक्ट लोकल आहे. इंटरकनेक्ट म्हणजे पूर्ण आतमधनं कनेक्टेड लोकल आहे गाडीला. साधारण मस्त इथे इंडिकेटर्स पण दिलेले आहेत डोंबिवली CSTM गाडीचे. पंखे पण प्रोव्हाइड केलेले आहेत गाडीमध्ये. आपण आता बघू शकतो इथे माझ्या मागे इंडिकेटर पण दिलेले आहेत. आपण आज या गाडीतनं प्रवास करणार आहोत. बघू शकतो इथे जसं आपल्याला नॉर्मल गाडीमध्ये आपण बघू शकतो की कसं नॉर्मली आपण जेव्हा प्रवास करतो या पॅसेंजर गाड्यांमधनं प्रवास करतो असं जे कपलिंग किंवा वेस्टिब्युल हे असतं तसं आपल्याला या गाडीमध्ये दिलेलं आहे. हे ऑटोमॅटिक डोर्स आहेत, तुम्ही तुम्हाला दाखवीनच थोड्या वेळाने जेव्हा गाडी चालू होईल तेव्हा लावताना दाखवीनच. पण थोडं आतमध्ये हे करून बघूया. कोणी नाहीये.
सुंदर सुंदर दृश्य दिसत आहेत आपल्याला. अशी आहे एसी लोकल. आपण प्रवासाचं आता इथे मध्येच जरा थांबलेली आहे. स्टेशन इथे आलेलं आहे. आता आपण आता बघूया इथे दरवाजे कसे उघडतात. आता दरवाजे ऑटोमॅटिकली उघडतील गाडीचे. ऑटोमॅटिक दरवाजे उघडतात. माझ्या मागे ऑटोमॅटिक दरवाजे बंद होताना आपण आता प्रवास करणं चालू करू. चला आता आपण डायरेक्ट शेवटच्या स्टेशन स्थानकात भेटूया आणि गाडीने स्पीड पकडूया. आता मित्रांनो आपण माझ्या हातात फक्त आहे एसी लोकलने ज्या आपण प्रवास करतोय तिचं तिकीट. आज मी तुम्हाला माझ्या व्लॉगमध्ये संपूर्ण एसी लोकलचा प्रवास दाखवला. पण एवढं लक्षात ठेवा की एसी लोकलने प्रवास करताना साधं तिकीट अजिबात यूज करू नका. हे स्पेशल एसी लोकलचं तिकीट आहे ते घेऊनच प्रवास करा, नाहीतर ते फाईन बसू शकतो. धन्यवाद. CST स्थानकावर बसलेले आहोत. आपण आता आपला जो प्रवास आहे इथेच संपवतो आहे आणि आता आपण नॉर्मल गाडी आपण परतीच्या प्रवासाला लागतो. शेवटचं तुम्हाला दाखवलं दरवाजे कसे उघडतात. ते गाडी थांबल्यानंतर आता गाडी इथे स्लो होऊन थांबलेली आहे. गाडीचे दरवाजे उघडत आहेत. आपण आता ह्या एसी लोकलने आलो मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस इथे आणि आपण आता आपला प्रवास संपवतो आहे. चला आपण एसी मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस एसी लोकलचा व्लॉग कसा वाटला जरूर कळवा. बाय.